मित्रांनो, अक्षरशः काल आपला रिझल्ट लागला तुरीचा. मी एक व्हिडिओ टाकला की बुवा आम्हाला 4 एकरातनी 29 क्विंटल तुरी झाल्या आणि त्यातनी बऱ्याच ठिकाणी थोडी थोडी जळाली पण होती. चांगल्या प्रकारे ॲव्हरेज आला. आमच्या शिवात तर नाही आला कोणाला, कारण जिंदगीत पहिल्यांदा मला आला. तर बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्हाला 10 पिकली, 11 पिकली, काही जण मोठेपणा काल करतात. हे मोठेपणाचा विषय नाही मित्रांनो, कारण इथं तुम्हाला बी ॲव्हरेज यावं चांगला. शेतकरी नात्याने मी तुम्हाला शुभेच्छा देतो. चांगला ॲव्हरेज आला. तुमच्या एवढा 10चा ॲव्हरेजचा मी बी प्रयत्न करतो, काही विषय नाही. पण इथं प्रत्येकाच्या मागं पुढं बाप असते, मोठा भाऊ असते, लहान भाऊ असते, चुलत भाऊ असते, चुलता असते, कोणी ना कोणी असते. माझ्या पाठीमागून कोण नाही रे, मी एकटाच होराजा. आणि सगळं हॉटेल सांभाळून, माय जपून, परिवार जपून, वावर जपून, सोशल मीडियावर छोटे मोठे शॉर्ट फिल्म गाणे काढून मी सगळं सोबत घेऊन चाललो. माझ्या मागून कोण नाही, मी एकटा करावलो सगळे काही कामं. त्याच्यामुळं जे आहे का त्याच्यात मी खुश.